रेणु रना रना ना रेणु रेणु दीम दूम दना दीम दना दीम दूम दना दीम दना दीम दूम दना दीम दूम दना दीम दना उदनी दनी दना दिर दना उदनी दनी दना दिर दना दना दिया ता दीम दूम दना दीम दना दीम दूम दना दीम दना दीम दूम दना दीम दना दीम दना ना दना दीम दना दीम दना दना दिया दिया दना दना दीम दना दीम दना दना दिया दिया दना दीम दना दना दिया दना दना दीम दूम दना दीम दना दीम दूम दना दीम दूम दना दीम दना दीम सारे गा मा गरे गा मा पदनी सनी धनी धनी ध सनी धनी सनी गरे सनी रे सनी धनी सनी ध मा गरे धनी रे सा दीम दूम दना दीम दूम दना दीम दूम दना दीम दूम दा ना
उपनिरीक्षक
2023 तसेच ई सिगारेट बंदीबाबतचा दिनांक 18/9/2019 अध्यादेश याची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण उपस्थित सर्व विद्यार्थी, सर्व नागरिक तंबाखू मुक्तीची शपथ घेत आहोत। प्रेम शपथ के लिए तैयार हो। सर्वांनी उजवा हात पुढे यायचा आहे। प्रचारची विद्यार्थिनी कुमारी मान्यता तळगावकर ही आपल्याला शपथ देईल आणि तिच्या मागून मोठ्या आवाजामध्ये आपण ही शपथ मानायची आहे। तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बीडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे। म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे। माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन। भारत सरकारच्या 2003 तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील। माझ्या अधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन। मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन। त्या तंबाखू व ई सिगारेटला नकार करा, सदृढ आरोग्याचा स्वीकार। जय हिंद, जय महाराष्ट्र। सर्व विद्यार्थी, सर्व उपस्थित सर्व मान्यवर यांनी स्थानापन्न व्हायचं। विद्यार्थ्यांनी विश्राम स्थितीमध्ये उभं राहायचं आहे। प्रेम विश्राम। धन्यवाद सर। 75वा भारतीय प्रजासत्ताकाचा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा करतो। आपण सर्वांचं या ठिकाणी स्वागत पुन्हा एकदा करतो। मित्र, असं कवी म्हणतात की हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे आचंद्र सूर्य नांदू गणतंत्र भारताचे। मित्र, हेच गणतंत्र आपल्या सर्वांना अबाधित ठेवण्यासाठी आपलं प्रशासन आपल्यासाठी दिवस रात्र मेहनत घेतो। मित्र, आपल्याला सर्वांना माहितच आहे की दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी आपल्या मालवणमध्ये नौदल दिन साजरा झाला। भारतीय सैन्याची, नौदलाची ताकद, त्यांचं शौर्य आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलं। मित्र, हा सोहळा संपूर्ण जगाने पाहिला आणि त्याचबरोबर आपल्या मालवणचं जगाच्या नकाशावर आपलं नाव कोरलं गेलं। मित्रांनो, हा सोहळा पहिल्यांदाच नेव्हल बेसच्या बाहेर झाला, म्हणजे
दरवर्षी हा सोहळा त्यांचा नेवल बेसमध्ये होतो, परंतु यावर्षी पहिल्यांदा हा बहुमान मालवणमध्ये मिळाला. हा कार्यक्रम म्हणजे एक शिवधनुष्य होतं प्रशासनाच्या दृष्टीनं आणि एक मोठी जबाबदारी होती. आणि माननीय तहसीलदार मॅडम वर्षा घालटे यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाने ही जबाबदारी संपूर्णपणे दिल्या पेलली. एवढा मोठा राष्ट्रीय कार्यक्रम होता आणि त्यामध्ये कोणतीही समस्या, कोणतेही विघ्न न येता संपूर्ण प्रशासन दिवस रात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. आणि याच परिश्रमामुळे नौदलाचा जो विशेष बहुमान असतो, ज्याला चीफ ऑफ द नेव्ही स्टाफ म्हणतात, जे कमोडेशन मेडल असतं, ते पहिल्यांदाच नेव्हीच्या इतिहासामध्ये नेव्हीच्या अधिकाऱ्यांना सोडून बाहेरच्या डिपार्टमेंटने पहिल्यांदा देण्यात आला. आणि हा बहुमान आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सौरभ कुमार अगरवाल, त्यानंतर मालवणच्या तहसीलदार मॅडम श्री वर्षा झालटे आणि त्याचबरोबर अभियंता श्री अजित पाटील यांना हा बहुमान प्राप्त झाला. मित्रांनो, ही सर्वांसाठी म्हणजे मालवणसाठी आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांसाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. इथं माझा असं वाटतं की जोरदार टाळ्या आपल्या प्रशासनाने सर्वांनी झाल्या पाहिजे. आपल्या जिल्ह्यासाठी आणि संपूर्ण मालवणवासियांसाठी ही गौरवाची बाब आहे. मित्रांनो, यासाठीच गीतेमध्ये जसं म्हटलं आहे की कर्मण्य हा अधिकार असते महाफलेषु कदाचन, या भगवद्गीतेतील उक्तीप्रमाणे कुठलीही अपेक्षा न बाळगता आणि प्रामाणिकपणे या कार्यक्रमासाठी ज्यांनी अविरत मेहनत घेतली त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करतो. मी विनंती करणार आहे, मी या ठिकाणी सन्माननीय माणसांची नावं आता या ठिकाणी वाचून दाखवतो. त्यांनी कृपा करून पुढे यावं आणि माननीय तहसीलदार मॅडम यांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी सर्वप्रथम आमंत्रित करतो श्री आप्पासाहेब गुजर, गटविकास अधिकारी पंचायत समिती मालवण. श्री आप्पासाहेब गुजर. जर साहेब नसतील तर त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी येऊ शकतात आणि त्यांच्या वतीनं सत्कार स्वीकारू शकतात. साहेब अंगणेवाडी संजय पोळ वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय मालवण. या संपूर्ण ग्रामीण रुग्णालय मालवण. यानंतर मी आमंत्रित करतो श्री शामराव, श्री विनोद काळे उप अधीक्षक भूमी अभिलेख मालवण. विनोद काळे सर या ठिकाणी असतील तर मेहनत घेऊन आपल्याला विनाखंडित वीज पुरवठा केला असे श्री सचिन मेत्रे सर, उपकार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ मालवण. महसूल प्रशासनाच्या वतीने हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जी काही मेहनत घेतली होती त्यामध्ये सिंहाचा वाटा कोकरे साहेबांचा आहे. श्री गंगाराम कोकरे, निवासी नायब तहसीलदार कार्यालय मालवण. मित्रांनो, या कार्यक्रमासाठी गावोगावातून एसटी पुरवण्यात आली होती. त्यातून अनेक लोकांनी हा सोहळा पाहिला होता. एसटी महामंडळाचा त्यामध्ये मोठा वाटा होता. श्री सचेतन दौलेकर, आगार व्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ. त्यानंतर मी आमंत्रित करतो श्री सिद्धेश चव्हाण, व्यवस्थापक एमटीडीसी तारकर्ली मालवण. मित्रांनो, हा संपूर्ण सोहळा तारकर्लीमध्ये होता आणि याचं संपूर्ण नियोजन करण्यामध्ये सिद्धेश चव्हाण यांचा मोठा वाटा होता. श्री सिद्धेश चव्हाण, व्यवस्थापक एमटीडीसी तारकर्ली मालवण. त्यानंतर मी आमंत्रित दरम्यान मित्रांनो, या मालवणची साफसफाई करत असताना संपूर्ण मालवणमध्ये जे सर्प मित्र आणि बाकी ज्या जीवरक्षक गोष्टी होत्या त्या अनिल गावडे सरांनी केलेल्या होत्या, त्यासाठी याचा सत्कार होता. त्यानंतर मी आमंत्रित करतो विजय कामत, कोकिला स्कूल प्रतिनिधी श्री विजय कामत, मालवणचं बोर्डिंग ग्राउंड आणि इतर ज्या व्यवस्था ज्यांनी सहकार्य केलं होतं असे विजय कामत वरचे सर त्यांच्या वतीने सत्कार स्वीकारत आहेत. त्यानंतर मी आमंत्रित प्रवीण हृदयकर, महसूल सहाय्यक, महसूलच्या टीमचे एक प्रमुख
सभासद ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठी मेहनत घेतली होती, उमेश काळे उचलली होती याचे नागेश शिंदे, निवडणूक नायब तहसीलदार. यानंतर मी आमंत्रित करतोय मेंबर मी इथे येऊन सत्कार स्वीकारायचे. सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये 3 स्पर्धकांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. तृतीय क्रमांक त्यांनी पटकावले ते मनोज मयेकर. सादर केलं होतं. 1.5 मिनिटाचा कालावधी होता आणि 1.5 मिनिटामध्ये जास्तीत जास्त परिणाम साधणारं असं रील त्याने बनवलं होतं. नितेश जाधव कणकोडीचं आहे. त्याचा जोरदार टाळ्या सगळ्यांनी या विजयी स्पर्धकांसाठी. त्यानंतर टोपी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. टोपी राष्ट्राचा प्रतिनिधी आहे आणि जो मालवणचा रील स्टार आहे त्याचा बंटी कांबळे यांना विनंती करतो की माझ्या तहसीलदार मॅडमला की त्यांनी त्याचा सत्कार करावा. बंटी कांबळे यांची टीम पूर्ण टीमला आमंत्रित करा. बंटी बरोबर त्यांच्या सगळ्या टीममेट्सचं सुद्धा तेवढंच योगदान आहे. मी विनंती करतो त्याच्या संपूर्ण टीमला की त्यांनी कृपा करून स्टेजवर यावा आणि सत्कार स्वीकारावा. वृत्तपत्राचे वार्ताहर दैनिक तरुण भारत से मनोज चौहान.
जय श्री राम, जय श्री राम। भारत माता की जय। मातरम, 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 वंदे मातरम, अरे मातरम, मातरम, वंदे मातरम। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो फिर अपनी लाश बिछा दी। हो गए वतन पे निछावर वह वीर थे कितने गुमानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब देश में थी दीवानी वो झेल रहे थे, वो खेल रहे थे होली। जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में वो झेल रहे थे गोली। ये धन्य जवान हो अपने, फिर धन्य हो उनकी जवानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
मदराते, कोई गुरिखा कोई मदरासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी। जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी। जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। ही खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के 10-10 को एक ने मारा। फिर गिर गए होश गवा के, जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं। खुश रहना देश के प्यारों, खुश रहना देश के प्यारों। अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं। क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी। जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना। जय हिंद, जय हिंद। थैंक यू। तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल। थँक्यू।